वरती पेंटिंग आणि बाकी सगळं काम चालू आहे. मुंबई मेट्रो मार्ग दोन भाव यात वरून मोनो रेल गेलेली आहे. हे स्कॅफोल्डिंग दिसत आहे. चेंबूर नाक्यावरून हे मुंबई मेट्रो लाईन 2B राईट टर्न झाली आहे. घाटकोपर साईडला वडाळ्यासाठी लेफ्ट टर्न घेतलेला. मुंबई मेट्रो लाईन 2B एक मेट्रो स्टेशनचं पण काम चालू आहे. तुम्ही बघू शकता ही मोनो रेल गेलेली आहे. सुंदर व्ह्यू आहे. लेफ्टला मुंबई मेट्रो लाईन 2B आणि राईटला मोनो रेल. हे भक्ती पार्क मोनो रेलचं हे स्टेशन आहे. नमस्कार मित्रांनो, प्रमोद मंगळकर ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती मुंबईमधले बरेच काही डेव्हलपमेंट जे असतात त्याचे ब्लॉग असतात. तसं भरपूर दिवसांनी मी घेऊन येत आहे मुंबई मेट्रो साईट ब्लॉग. तर मुंबई मेट्रो लाईन 2B जी आहे ती वडाळा एरियामध्ये जी आहे तिचं मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर इथून चेंबूरपासून ते वडाळ्यापर्यंतचा प्रवास दाखवणार आहे. ही मुंबई मेट्रो लाईन 2B आहे. हा सायन ट्रॉम्बे रोड आहे. आता आपण सायन ट्रॉम्बे रोडने ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या दिशेने चाललो आहोत. तुम्ही इथे बघू शकता हे आता एक इक्विपमेंट घेऊन वरती पेंटिंग आणि बाकी सगळं काम चालू आहे. पिलर्स आणि वरचा जो काही स्लॅब आहे ते झालेलं आहे. आता पुढे काम चालू आहे. पिलर्स आहे, पिलर्समधला रिइन्फोर्समेंट दिसत आहे. या साईडला तुम्ही इथे जर बघाल तर इथे हे डायव्हर्जन पण दिसतं आणि वरती गर्डर बीम्स वगैरे ठेवून स्लॅब पण ट्रॅकचा स्लॅब प्लेस करायचं बाकी आहे. स्पीड लिमिट 10 km/h दाखवलेलं आहे. राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता मुंबई मेट्रो ट्रान्सफॉर्मिंग मुंबई.
नाक्यावरून ही मुंबई मेट्रो लाईन टू बी राईट टर्न झाली आहे घाटकोपर साईडला, पुढे मग भक्ती पार्कच्या जवळ आपल्याला भेटणार आहे. आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून वडाळ्यासाठी लेफ्ट टर्न घेतलेला. आता इथे समोर आपल्याला परत मुंबई मेट्रो लाईन टू बी दिसत आहे. इथून लेफ्ट साईडनी ही लाईन आलेली आहे आणि इथून आता ही सरळ जाणार. आता इथे पुढे हे मुंबई मेट्रो लाईन टू बीच्या एक मेट्रो स्टेशनचं पण काम चालू आहे. Okay.